अळीवाचे लाडू। साहित्य आहे 3 टेबलस्पून अळीव, 3 वाट्या नारळाचा चव, 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ, 2 ते 3 टेबलस्पून साजूक तूप, पाव टीस्पून वेलची पूड। भरपूर पाणी असलेला मध्यम आकाराचा नारळ आहे। नारळाचं पाणी तसंच ठेवायचंय आणि त्यातच आपल्याला अळीव भिजत घालायचे। साधारण 15 मिनिटं। तेवढ्या वेळात खोबरं खवून घ्यायचं आणि गूळ चिरून घ्यायचा। पितळेची जाड बुडाची कढई आहे, त्यात 2 ते 3 टेबलस्पून साजूक तूप घातलंय, त्यात गूळ घालायचाय, खोवलेलं खोबरं घालायचं, भिजवलेले अळीव घालायचे आणि सतत मंद आचेवर परतत राहायचं। पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये सगळं मिश्रण एकजीव होतं, रंग बदलायला सुरुवात होते आणि मुख्य म्हणजे कोरडं पडायला लागतं। कढईच्या बाजूला पांढरा थर जमा झालेला आहे, मिश्रण बरंच कोरडं झालंय। आता गॅस बंद करायचा। मिश्रण थंड झालं की वेलची पूड घालायची आणि लगेचच लाडू वळायला सुरुवात करायची। अळीव आपण जास्त वेळ भिजवलेले नाहीये, त्यामुळे फार गिळगिळीत होत नाहीत हे लाडू, छान खुटखुटीत होतात, कोरडे होतात। या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण 10 ते 12 आणि लहान आकाराचे साधारण 15 ते 20 लाडू होतात।